Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. गेल्या वर्षी पावसान जे डॅमेज झाले म्हणजे जो अणशी कारवार आणि जोड्या तालुक्यामधलो जो रस्तो असा अणशी घाटाचो तो रस्तो पावसान पूर्ण कोसळून गेल्लो आणि गोवा आणि जे आमचे संपर्क आसा चड अशी भुरगीं हांगची गोंयान आसता आणि सगळ्या कामाक आमी कारवार जे आमचे जिल्हा केंद्र आसा तेजेर आमी डिपेंड आसा आणि जो मदलो रस्तो आसा तोच कोसळलेले आणि लोकांक बरोच त्रास जालो लोकांनी आणि बरेचसे म्हणजे रस्तोच ना जालो संपर्कच ना जालो तर त्यावेळेक जिल्हा जे आमचे हे आसा ॲडमिनिस्ट्रेशन त्यांनी कांयच करूना तर लोकांची आणि आमची जी संघटना आसा आमी सगळ्यांनी मिळून तो रस्तो कंप्लीट केलो आणि लोकांक भोंवपाक एक रस्तो जालो आणि ह्या वर्साही तसेच जावपाचो चान्स आसा तरी गेल्या वर्सान आतां जो टायम आसा त्या टायमात डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन अजूनही तसो प्रयत्न करूना की तो रस्तो करपाचो ह्या वर्सा जर तो रस्तो कोसळत तर आनी लोकांक संपर्क हे जातलो तेजो कट जातलो. जियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडियान कारवार जिल्हा प्रशासनाक एक अहवाल दिला असा. त्या अहवालात कारवार जिल्ह्यातल्या 5 ठिकाणी यंदा पावसात मोठ्या प्रमाणात भूस्खलन जावचे असा असे लिहिला. यात बेळगाव कारवार महामार्गातलो जो जोडा तालुक्यातलो जो अंशी घाट असा त्या अंशी घाटात मोठ्या प्रमाणात भूस्खलन जाऊ शकता. तसेच हुबळी येल्लापूर आणि कारवार असो जो मार्ग गोव्याक जोडलो असा त्या मार्गाचेर येल्लापुरा लागी एरेपल्ले घाटात मोठ्या प्रमाणात भूस्खलन जाऊ शकता. तसेच सिद्धापूर शिर्शी आणि येल्लापूरच्या 3 गावातही मोठ्या प्रमाणात भूस्खलन जाऊ शकता असे या अहवालात लिहिले असा. गेल्या 2 वर्षापासून मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भूस्खलन झाले. तेजो अभ्यास जियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडियान केल्लो. तेजो अहवाल डिस्ट्रिक्ट कलेक्टराक तेंच्यांनी दिल्लो असा. तेज्यात असे म्हटले असा.